एके दिवशी सुशांतला लवकरच जाग आली. गार गार वारा अंगाला बोचत होता. सूर्याची केशरी किरणे आकाशात झेपावत होती. सगळीकडे वातावरण अगदी प्रसन्न दिसत होतं. तितक्यात कोंबड्याच्या आरवण्याचा आवाज आला. त्याने कोंबड्याकडे वळून पाहिले. तसाच पुढे तो चालत होता, तर समोरून मांजर जात होते. बाहेर कुत्रा येणाऱ्या जाणाऱ्यांवर भुंकत होता. शेजारच्या रामलालची शेळी बे बे करत होती. असे सगळे आवाज त्याच्या कानावर पडत होते. हळूहळू सूर्य डोंगरामागून दिसू लागला. आकाशात पक्ष्यांचे थवेच्या थवे उडताना दिसू लागले. अंगणातील झाडावर पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येत होता. सुशांत झाडाखाली बसून आवाजाचा वेध घेत होता आणि या निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेत होता. हे सगळे पाहत आणि ऐकत असताना त्याला असंख्य प्रश्न पडू लागले. या सृष्टीवर अनेक प्रकारचे प्राणी पक्षी आहेत, त्यांचे आवाज किती वेगवेगळे असतात ना. मुलांनो, तुम्हाला असा प्रश्न कधी पडला का रे? खरंच सगळ्यांचे आवाज वेगवेगळे असतात. प्रत्येक जण स्वतःच्या भाषेत काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतो. ग्रामीण भागात कोंबड्याच्या आवाजामुळे गाव जागे होते. माणसे आपापली कामे करायला सुरुवात करतात. या कोंबड्याच्या ओरडण्याला आरवणे असे म्हणतात. गाय, म्हैस, शेळी यांचे देखील आवाज वेगवेगळे असतात. तुम्हाला येतो का गायीचा आवाज काढता? गायीच्या ओरडण्याला हंबरणे असं म्हणतात, तर म्हशीच्या आवाजाला रेकणे. रेकणे, आरवणे, भुंकणे, हंबरणे हे ध्वनीदर्शक शब्द आहेत. अशा शब्दांमधूनही त्या विशिष्ट प्राण्याची किंवा पक्ष्यांची ओळख होते. मुलांनो, जंगलाचा राजा कोण? सिंह. बरोबर. या सिंहाची गर्जना तुम्ही ऐकली आहे का रे? सगळे प्राणी या गर्जनेला घाबरतात बर का. ऐका हा, ही सिंहाची गर्जना. गर्जना हा ध्वनी दर्शवणारा शब्द झाला. तसेच वाघाची डरकाळी असते. तुम्हाला गर्जना करता येईल का? डरकाळी फोडता येईल का? पहा बरं प्रयत्न करून. आता मी एक एक आवाज ऐकवते, तो तुम्ही ओळखा बर का. ऐकला का रे आवाज? तुम्हाला कोणता प्राणी असेल असं वाटतं? अरे खरंच की, घोडा. घोड्याच्या आवाजाला खिंकाळणे असे म्हणतात. मुलांनो, तुम्हाला बेडूक तर माहितीच आहे. आपण पावसाळ्यामध्ये बेडूक पाहतो. बेडकाचा आवाज डराव डराव असा असतो. तसेच चिमणी चीव चीव असं करते. कावळा काव काव, बदक क्वॅक क्वॅक असे ध्वनीदर्शक शब्द असतात. निसर्गात जसे प्राणी पक्ष्यांचे ध्वनी असतात, तसेच काही वेगळे ध्वनी देखील आपण ऐकतो. आपण एक गमतीशीर खेळच खेळूयात का? मी तुम्हाला काही आवाज ऐकवणार. ते आवाज ऐकायचे आणि असा आवाज आपण कुठे ऐकतो ते मला सांगायचं. चला. कुठे असल्याचा भास होतोय का? पाण्याजवळ उभे आहोत असं वाटलं ना? बरोबर, पाण्याचा खळखळाट असा शब्द आहे. ढगांचा आवाज होता आणि असं वाटलं की आता जोरात पाऊस पडणार आहे. ढगांचा गडगडाट. टाळ्यांचा कडकडाट. पैंजणाची छुमछुम. बांगड्यांची किणकिण. पानांची सळसळ. आता ध्वनीदर्शक शब्द तुमच्या लक्षात आले का? आपण आज जे शिकलो त्या ध्वनीदर्शक शब्दांचे वाचन करूयात. कोंबडा आरवणे. कुत्रा भुंकणे. मांजर म्याव म्याव. पक्ष्यांचा किलबिलाट. चिमणी चिवचिव. कावळा काव काव. शेळी बे बे. गाय हंबरणे. बैल डरकणे. म्हैस
रेकणे. सिंह गर्जना. वाघ डरकाळी. हत्ती चित्कार. ढग गडगडाट. पाने सळसळ. टाळ्या किंवा वीज कडकडाट. पैंजण छुमछुम. बांगड्या किणकिण. Thank you.